हरे कृष्णा हरी बोल. आता चौथा अध्याय आज आपण जाणून घेणार आहोत. ज्ञान कर्म संन्यास योग हे जे दिव्य ज्ञान आहे. आणि मग त्याआधी आपण आता भगवंतांना प्रणाम करूया. इस्कॉनचे संस्थापक श्रील प्रभुपाद यांच्या चरणी नम्र वंदन करून आपला उपक्रम जिथून चालू झालेला आहे, मंगलोर कर्नाटक येथील श्री श्री राधा गोविंद मंदिराचे जे अध्यक्ष आहे श्री नाम निष्ठादास प्रभूजी यांच्या चरणी देखील नम्र वंदन करूया. आणि वर्गामध्ये उपस्थित सर्व साधकांचे भक्तांचे स्वागत आहे, वंदन आहे. हरे कृष्णा हरी बोल. आता आजचा अध्याय चौथा जो आपण पाहणार आहोत, या अध्यायापासून भगवंत स्वतःची म्हणजे परमेश्वर परमात्मा आणि पुरुषोत्तम ही खरी ओळख करून द्यायला आरंभ करत आहेत. हिचे दिव्य ज्ञान आहे त्यामधून आपण जाणून घेणार आहोत. आणि मग ज्ञानाची परंपरा जी आपण पहिल्या 3 श्लोकांमधनं जाणून घेणार आहोत. 1 2 3 पठण करते, मग माताजी अनुवाद पठण करतील. श्री भगवानुवाच इमं विवस्वते योगं प्रोक्तवानहमव्ययम् विवस्वान् मनवे प्राह मनुरीक्ष्वा कवे ब्रवीत् एवं परंपरा प्राप्तम् इमं राजर्षयो विदुः सकाले नेह महता योगो नष्टः परन्तप स एवायं मया तेद्य योगः प्रोक्तः पुरातनः भक्तोऽसि मे सखा चेति रहस्यं ये तदुत्तमम्. हरे कृष्णा. हरे कृष्णा. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, मी या अव्ययी योग विद्येचा उपदेश सूर्यदेव विवस्वानाला केला आणि विवस्वानाने तो उपदेश मानव जातीचा जनक म्हणून मनुला केला आणि मनुने तो इक्ष्वाकूला केला. हरे कृष्ण. याप्रमाणे हे परमश्रेष्ठ विज्ञान गुरु शिष्य परंपरेद्वारे प्राप्त करण्यात आले आणि राजश्रेणी हे त्यांच्या पद्धतीने जाणून घेतले. मग काळाच्या ओघामध्ये ही परंपरा खंडित झाली आणि म्हणून हे विज्ञान आपल्या यथार्थ रूपात लुप्त झाल्याप्रमाणे दिसते. भगवंताशी असणाऱ्या संबंधांचे ते अत्यंत पुरातन विज्ञान आज मी तुला सांगत आहे, कारण तू माझा भक्त तसेच मित्रही आहेस आणि म्हणून तू या विज्ञानाचे दिव्य रहस्यही जाणू शकतोस. हरे कृष्ण. हरे कृष्णा. तर ज्ञानाची परंपरा इथे पहिल्या 3 श्लोकांमध्ये भगवंतांनी सांगितले, ते श्लोक पठण केले, अनुवाद माताजींनी पठण केले. त्याचा अर्थ पाहूया की काय सांगितलं आहे. आता बघा, सूर्य काय आहे? प्रकाशाचं प्रतीक आहे. म्हणजे इथे प्रकाशाचा प्रारंभ होतो, तिथे भगवंतांचं दर्शन होतं. आता बघा, सूर्याला जवळपास सर्वच धर्मांमध्ये भगवंतांचं स्वरूप मानलं आहे आणि म्हणूनच इथे भगवंतांनी ही ज्ञानाची परंपरा सूर्यापासून सुरू झालेली आहे असं अर्जुनाला सांगितलं. आणि असा हा मग अविनाशी परंपरेने चालत आलेला योग अनेक राज्यांनी जाणला होता. पण काही काळानंतर मग ते राजे भोगामध्ये लिप्त झाले. पण काही जे जनक राजासारखे होते ते कसे होते? विदेही होते. आणि मग आपल्या देहाला सुखोपभोग मिळावं अशी काही त्यांची कामना नव्हती. ते अत्यंत साधेपणाने राहत, म्हणजे त्या अर्थाने ते काय होते? योगीच होते. आणि जनक राजाला राजर्षी म्हटलं जातं. का? तर ते राजा होते पण त्याच वेळी वर्तवणुकीने आचरणाने ऋषी होते. आणि महत्वाचं काय की जे ऋषी असतात ते राजा असतातच. आणि याचं कारण म्हणजे ज्याची बघा काहीही मागणी नसते तो राजा असतो. म्हणजे ऋषींचं हे तसंच असतं. आणि गीतेच्या दुसऱ्या अध्यायात आपण जेव्हा बघितलं होतं, आत्मनियेवात्मनातुष्ट स्थित प्रज्ञस्तदोच्यते, म्हणजे आत्म्याने आणि आत्म्याच्या ठिकाणी संतुष्ट समाधानी राहणाऱ्याला स्थितप्रज्ञ म्हटलं जातं. आणि मग अशा प्रकारे या योग मार्गावर चालणाऱ्या व्यक्तीच्या अपेक्षा संपतात आणि मग तो राजा बनतो. तर ज्या व्यक्तीच्या बघा सर्व आशा अपेक्षा समाप्त झाल्या आणि जो आपलं जीवन केवळ दुसऱ्यांना देण्यासाठी व्यतीत करतो तो राजा असतो. आणि म्हणूनच मग आपल्या संस्कृतीमध्ये बघा सर्व जे संत आहेत त्यांना काय म्हणतात? महाराज म्हटलं जातं. ज्याप्रमाणे आपण म्हणतो संत एकनाथ महाराज, संत नामदेव महाराज, संत तुकाराम महाराज, या संतांना महाराज अशी उपाधी आहे. आता एखादा मनुष्य या विरक्त होऊन संन्यास घेऊन, एक कथा आहे की त्यामधनं कशा प्रकारे की ज्याप्रमाणे संतांची सुद्धा एक एक धारणा असते आणि त्यामधनं
जे अ, खऱ्या अर्थाने राजा म्हणजे जे संत आहेत तर ते महाराज म्हणून वर्णिले जातात, पण काही जे स्वतः साधू संन्यासी होऊन सुद्धा परत या मार्गामध्ये कसे अडकले जातात ते बघूया. आता एक कथा सांगते त्यासाठी छोटीशी, की एक अतिशय संन्यासी म्हणजे एक आता साधूच म्हणजे तो काय होतो, विरक्ती घेतो आणि कुठेतरी संन्यासी होऊन काय करतो, की केवळ एक वस्त्र धारण करून वनात राहत होता. तर त्याच्याकडे एक वस्त्र एका दिवसाला आणि दुसरं वस्त्र दुसऱ्या दिवसाला, असे दोनच वस्त्र होते. पण मग काय झालं, की त्याच्या कुटीमध्ये एकदा उंदरांचा अतिशय सुळसुळाट झाला आणि मग त्या दोन वस्त्रांपैकी एक वस्त्र त्या उंदरांनी कुरतडून टाकलं. आता त्या संन्यासाच्या दर्शनासाठी येणाऱ्या काही भक्तांनी काय केलं, की त्याला काही अजून वस्त्र आणून दिले, पण तेही वस्त्र उंदरांनी कुरतडले. आणि मग असा प्रकार होता होता एक दिवस काय होतं, की एक भक्त असतो, मग तो म्हणतो की महाराज तुम्ही काय करा, एक मांजर घ्या, ही मांजर आणून देतो. आणि मग त्या मांजरीसाठी मग आता दुधाची आवश्यकता पडू लागते, मग त्यासाठी गाय आणली जाते. आणि मग आता त्या साधूचा त्या महात्म्याचा काय होतो, बराचसा वेळ साधना सोडून त्या गाईला चारा देणं, तिचं शेण काढणं, दूध काढणं, ते तापवून मांजरीला देणं, मग दूध तापवलेली भांडी साफ करणं, अशा अनेक कामांमध्येच जाऊ लागला. म्हणजे हा प्रपंचच त्याचा सुरू झाला. आता मग ही कामं करायला मग भक्तांनी काय केलं, एका महिलेला तिथे राहायला सांगितलं, की तू काही करून इथे सेवेला राहा. आता ती महिला महाराजांची रोज सेवा करत असे. मग त्यानंतर काही वर्षांनी काय होतं, त्या महिलेशीच त्यांचा विवाह होऊन जातो. मग त्यांचा प्रपंचही वाढतो, त्यांना मुलंबाळं होतात. अशा प्रकारे बघा, एका वस्त्रामुळे त्या संन्यासाची सर्व तपस्या वाहून जाते. आणि पहा, अशाच प्रकारे भोगांमुळे योग साधना वाहून जाते आणि काळाच्या ओघामध्ये ती नष्ट होते. आता ज्याप्रमाणे बघा, आता पौर्णिमेच्या चंद्राचं चांदणं किती सुंदर असतं ते, तरी देखील कावळ्यांना त्याचं कौतुक असतं का? त्याचप्रमाणे भोगामध्ये लिप्त असलेल्या मनुष्याला सुद्धा योगाचं कौतुक राहत नाही. आणि म्हणूनच मग अशा या भोगवादी वृत्तीमुळे आपण बघतच आहोत भौतिक जगतामध्ये कशा प्रकारे इथे हे जे काही झालेलं आहे, की कशा प्रकारे आसक्तीने लोकांना या जी परंपरा, योगाची जी परंपरा आहे तर ती काही जाणून घेण्याची इच्छा होत नाही, परंपरा कुठेतरी लुप्त झालेली आहे, असे इथे वर्णन आहे. पुढे जाऊन बघूया श्लोक क्रमांक 4. अर्जुन उवाच अपरं भवतो जन्म परैर्जन्म विवस्ततः कथमेतद्विजानीयान् त्वमादौ प्रोक्तवानिति. हरे कृष्ण. हरे कृष्णा. अर्जुन म्हणाला, देव, विवस्वानाचा हा जन्माने तुझ्यापेक्षा ज्येष्ठ आहे, तुमच्यापेक्षा ज्येष्ठ आहे, म्हणून प्रारंभी तुम्ही या विज्ञानाचा उपदेश त्याला सांगितला. हे मी कसे जाणावे? हरे कृष्णा. हरे कृष्ण. आता बघा, अर्जुन कसा आहे भगवंतांचा, केवळ भक्तच आहे का? नाही, सखा पण होता. आणि सखा कसा असतो, नेहमी सन्मुख असतो मित्राच्या, आणि शत्रू मात्र विन्मुख असतो. आता सखा आपल्या मित्राने सांगितलेली कोणतीही गोष्ट करण्यासाठी नेहमी तत्पर असतो. आणि अशा प्रकारे मग अर्जुनाने तर हे सर्व जाणून घेतलं, की कशा प्रकारे हा योग पूर्वीपासून आहे. आणि ही गीता, हा जो उपदेश आहे तर भगवंतांनी हा सूर्यापासून सांगितलेला आहे. आणि हा जो प्रवास आहे, आणि मग कुठेतरी आता ज्या काही इथे सर्व गोष्टींमध्ये त्याला कुठेतरी अविश्वास वाटला. आणि मग त्यामुळे त्यांनी इथे काय प्रश्न विचारलेला आहे, की आपण तर समकालीन आहोत, आणि मग हा तुम्ही उपदेश जेव्हा प्रारंभी या विज्ञानाचा उपदेश सांगितला, तर मी हे कशा पद्धतीने जाणून घेऊ? त्यासाठी पुढचा श्लोक पाहूया. श्लोक क्रमांक 4. श्री भगवानुवाच. श्लोक क्रमांक 5. बहूनि मे व्यतीतानि जन्मानि तव चार्जुन, तान्यहं वेद सर्वाणि न त्वं वेत्थ परन्तप. हरे कृष्णा.
हरे कृष्णा. श्री भगवान म्हणाले, माझे आणि तुझे अनेक जन्म होऊन गेले आहेत. हे परंतप, मी ते सर्व जन्म आठवू शकतो, पण तू आठवू शकत नाहीस. हरे कृष्णा. हरे कृष्णा. भगवंत इथे सांगत आहे की ज्या सनातन सत्याचा शोध, आता हे आपल्या जीवनाचं अंतिम उद्दिष्ट आहे. म्हणजे अनेक पशु पक्षी प्राणी अनेक 84 लक्ष योनींचा दिवस रात्र सर्व भोगांमध्येच जातो, पण मनुष्याला जो विवेक मिळाला आहे, विचार करण्याची जी क्षमता आहे, तो कशासाठी आहे की सनातन सत्य काय आहे मग. आणि मग ते सत्य इथे भगवंतांच्या मुखातून प्रकट होत आहे. आणि हे सनातन सत्य कसं आहे, निरंतर आहे. ते काल आज आणि उद्याही बदलत नाही. म्हणूनच भगवंतांनी हा जो योग आहे तो सूर्याला सांगितला. आणि तोही कसा आहे सूर्यदेव, निरंतर आहे. कालही आहे, आजही आहे आणि उद्या सुद्धा असणार. आणि या सत्याचा मग शोध योग मार्गानेच कुठेतरी होऊ शकतो. पण ही गोष्ट अजून तरी अर्जुन जाणू शकत नाही. आणि मग म्हणून आता भगवंत स्वतःची ओळख द्यायला लागत आहे. श्लोक क्रमांक 6. अजोऽपि सन्नव्ययात्मा भूतानामीश्वरोऽपि सन् प्रकृतिं स्वामधिष्ठाय सम्भवाम्यात्ममायया. हरे कृष्णा. हरे कृष्णा. मी जरी अजन्म आहे आणि माझ्या दिव्य शरीराचा कधीच नाश होत नाही, आणि मी जरी सर्व प्राणी मात्रांचा ईश्वर आहे, तरी प्रत्येक युगायुगात मी माझ्या मूळ दिव्य रूपात अवतीर्ण होत असतो. हरे कृष्णा. हरे कृष्णा. आता इथे भगवंत बघा अतिशय उच्चतम स्थानी आहेत आणि जिथून ते आपला भूतकाळ भविष्यकाळ पाहू शकतात. आता अंतकाळी जर आपलं मन विकाररहित असेल तर मग त्यामध्ये जर इच्छा आकांक्षा नसतील तर ते विमुक्त होऊ शकतं. पण तसं नाही झालं तर मग जे विकारी मन आहे तर ते आत्म्याला चिकटतं आणि मग आत्मा नवीन जन्म घेतो. जडभरताची कथा आपण पाहिली होती. आणि मग त्याप्रमाणे या जन्म मृत्यूचे चक्र सतत चालू असतं. तर भगवंतांचा जन्म मात्र अशा विकारांमुळे होतो का? नाही. ते आपला जन्म स्वतःच ठरवतात. आणि मग त्यासाठी हा श्लोक जो आपण आता पठण केला की मग भगवंत जे योग मायेने आपल्या इच्छेनुसार प्रकट होतात. जसं बघा आरशामध्ये एखादं प्रतिबिंब असावं त्याप्रमाणे त्या परब्रह्म परमात्म्याचं भगवंतांचं प्रतिबिंब या भूतलावर मृत्यू लोकामध्ये पृथ्वी तलावर प्रकट होत असतं. म्हणजे तत्वतः ते अमूर्त निराकार जे स्वरूप आहे ते जगत कल्याणासाठी मूर्त स्वरूपामध्ये प्रकटतं. आणि मग ते काय आहे तर भगवंत पुढे सांगत आहे 7 आणि 8 मध्ये बघूया. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. जेव्हा जेव्हा आणि जेथे जेथे धर्माचरणाचा ऱ्हास होतो आणि अधर्माचे वर्चस्व होते, त्यावेळी हे भारता, मी स्वतः अवतीर्ण होतो. भक्तांचा उद्धार करण्याकरिता आणि दुष्टांचा विनाश करण्याकरिता, तसेच धर्माची पुनर्स्थापना करण्याकरिता मी स्वतः युगायुगात प्रकट होतो. हरे कृष्णा. हरे कृष्णा. युगायुगामध्ये प्रकट होणारे अतिशय दोन्ही श्लोक महत्वाचे आहेत. 7 आणि 8 मध्ये आपण जाणून घेत आहोत. आता भगवंत बघा जे सत्ययुग त्रेतायुग द्वापारयुग कलियुग. आता सत्ययुग किती 17,28,000 वर्षांचं ते युग आहे सत्ययुग. 12,96,000 वर्षांचं त्रेतायुग आहे. 8,64,000 वर्षांचं द्वापार युग. आणि कलियुग 4,32,000 वर्षांचं आहे, ज्याच्यामधले फक्त आणि फक्त 5,000 वर्ष कलीची झालेली आहे. आणि मग या प्रत्येक युगामध्ये भगवंतांचं अवतरण होत असतं. जसं की बघा मत्स्य कुर्म वराह नरसिंह राम कृष्ण परशुराम बुद्ध असे भगवंतांचे अनेक अनेक अवतार झाले आणि पुढेही होतच राहणार आहेत. भगवंतांचे काही
पूर्ण अवतार आहे, काही अर्ध अवतार आहेत. मग आपण भागवतम मध्ये सुद्धा जाणलं असेल बऱ्याच जणांनी, तसा मोहिनी अवतार आहे, धन्वंतरी, गजेंद्र, हयग्रीव, नारद असे अनेक अर्ध अवतार आहेत. सज्जनांच्या रक्षणासाठी तसंच भक्तांचं दुःख दूर करण्यासाठी, अज्ञानाचा जो अंधकार नाहीसा करण्यासाठी भगवंत अवतार धारण करतात. आणि भगवंतांची जर कळकळून तळमळीने प्रार्थना केली तर ते आपला अंश मदतीला पाठवून आपली संकटातून सुटका करतात. आणि हा अनुभव अनेक वेळा अनेकांना येतो आणि आपणही तो घेतलेला असतो. फक्त आपला त्यावर विश्वास असला पाहिजे. तर सुखाचा ध्वज फडकवण्यासाठी, दुष्टांचा नाश करण्यासाठी, सज्जनांचा मान वाढवण्यासाठी आणि अविवेक नष्ट करण्यासाठी, तसंच विवेकाचं प्रकटीकरण, दीप प्रज्वलित करण्यासाठी आणि पाप नष्ट करण्यासाठी भगवंत प्रत्येक युगामध्ये प्रकट होतात. खर तर बघा, प्रत्येक युगात नाही तर प्रत्येक वर्षी, प्रत्येक महिन्यात, प्रत्येक दिवशी, प्रत्येक क्षणी ते येतात, पण आपण त्यांना जाणतच नाही. भगवंत सहयोगी बनून आपली मदत करतात, आपण मात्र त्याचं श्रेय कोणाकडे घेतो? स्वतःकडे. आता एखाद्या उंच पहाडावर जर उभा असलेला मनुष्य तर एकदम खाली पायथ्याशी उभ्या असलेल्या माणसाकडे आणि त्या अति छोट्या दिसणाऱ्या गाड्यांकडे बघून स्वतःला कुठेतरी श्रेष्ठ समजतो. तसंच का समजतो तो? मनुष्याला असलेल्या अहंकारामुळे. आणि म्हणून इथे भगवंतांचं हे जन्म कर्माचं रहस्य आपण इथे पाहणार आहोत. जन्म कर्म च मे दिव्यम एवं यो वेत्ति तत्त्वतः त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सोऽर्जुन. हरे कृष्ण. जो माझ्या जन्माचे आणि कर्माचे दिव्य स्वरूप जाणतो, तो देहत्याग केल्यानंतर या भौतिक जगतात पुन्हा जन्म घेत नाही. तर हे अर्जुना, तो माझ्या शाश्वत धामाची प्राप्ती करतो. हरे हरे कृष्ण. आता भगवंतांचा जन्म आणि त्यांचं कर्म यांचं रहस्य जो जाणेल तो या जन्म मुक्त होईल. आता तिन्ही लोकांचे तारणहार असलेले जे भगवंत आहेत, मग ते सतत बघा, आपण काल बघितलं होतं की कशा प्रकारे कर्मरत आहेत आणि त्यातनं ते कर्मयोग साधतात. ते कर्म करत नाही तर ते अकर्म करत असतात. तर प्रत्यक्ष भगवंतही असे काही करतात. तर आपण देखील बघा समाजामध्ये वावरत असताना सेवारत राहिलं पाहिजे. म्हणजे स्वतःचा कोणताही स्वार्थ नसताना अकर्म साधता आलं पाहिजे. आणि ही गोष्ट ज्याला कळेल त्याला मुक्तीचा मार्ग प्रशस्त होईल. पुढे जाऊन बघूया. वीतरागभय क्रोधा मन्मया मामुपाश्रिताः बहोज्ञान तपसा पूता मद्भाव मागता. हरे कृष्ण. हरे कृष्णा. आसक्ती, भय आणि क्रोध यातून मुक्त झालेले, पूर्णपणे मतपरायण झालेले आणि माझा आश्रय ग्रहण करणारे गतकाळातील अनेकानेक मनुष्य माझ्या विषयीच्या ज्ञानामुळे शुद्ध झाले आहेत. आणि प्रमाणे त्या सर्वांना माझ्या विषयीच्या दिव्य प्रेमाची प्राप्ती झाली आहे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. दिव्य प्रेमाची प्राप्ती कशामधनं होते? कालही आपण बघितलं होतं. आसक्ती, भय, क्रोध हे यापासून पूर्ण परे असणारे आणि ज्यामधनं पूर्ण सर्व समर्पित भाव असलेला आणि ज्याच्यामध्ये पूर्ण या भौतिक जगतामध्ये एक केवळ आणि केवळ साधन म्हणून पाहणारे. आणि मी या भक्तिमय जीवनाचे इथे अंतिम स्तराला भाव अथवा भगवंतांचं दिव्य प्रेम म्हटलं जातं. इथे बघा, इथे जे वर्णन दिसतं तुम्हाला स्क्रीनवर की कशा प्रकारे हे इथे सांगून दिलं आहे. आता बघा, भाव मुख्यतः किती प्रकारचे आहेत? 5 प्रकारचे आहेत. मग सख्य, दास्य, वात्सल्य, कांत आणि शांत. आता मित्रतेचा भाव म्हणजे सख्य भाव आहे. दास्य भाव ज्या भावाने भक्ती करतो तो दास्य भाव. मातृत्वाचा भाव वात्सल्याचं उदाहरण. प्रेम भाव हा कांत भाव म्हणून ओळखला जातो आणि ऋषींचा भाव हा शांत भाव आहे. तर यापैकी कोणत्याही भावाने भक्ती केली तर त्याचं फळ जरूरच मिळतं. जो मनुष्य ज्या भावनेने एखाद्या गोष्टीकडे पाहतो त्याला तसाच साक्षात्कार होतो. म्हणजे भाव बिन सब कुछ भी दे तो मैं कभी लेता नहीं, भाव से एक फूल भी दे तो मुझे स्वीकार है. भगवंतांचं हे अतिशय सुंदर एक भजन आहे. तर ते आपण एकदा नंतर निवांत ते पठण करूयात. पण याच्यामधला जो आशय आहे की काय आहे, तर एक उदाहरण घेऊया की जसं बघा, आता दुर्योधनाने काय केलं होतं? एकदम राजेशाही थाटमाट करून भगवंतांना जेवायचं आमंत्रण दिलं होतं.
पण मुळात भगवंतांनी त्याला काय सांगून दिलं की न तुझ्यात आणि माझ्यात न भाव आहे न अभाव आहे न प्रभाव आहे. म्हणजे भाव जर असेल, दुर्योधनाचा भावच नव्हता भगवंतांप्रती, केवळ आणि केवळ त्यांना आपल्या बाजूने कसं वळवता येईल हा विचाराने त्यांनी आमंत्रण दिलेलं होतं. आणि मुळात हा काय आहे, अभाव आहे. आणि प्रभाव सुद्धा नाही की भगवंतांना दुर्योधन कशा पद्धतीचा आहे भगवंत हे जाणून होते. आणि म्हणून त्यांनी ते आमंत्रण भगवंतांनी नाकारलं आणि विदुरजींबरोबरच त्यांच्या कुटीमध्ये त्यांनी त्या काण्यांचं ग्रहण केलं. गजेंद्राचं पण बघा, गजेंद्र भागवतम मध्ये कथा येते, तर त्याने एक फूल अर्पण केलं आणि भगवंत धावून आले. आणि गीतेच्या 9व्या अध्यायामध्ये आपण जेव्हा बघणार आहोत की पत्रम पुष्पम फलं तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति तदहम भक्ती परतम अश्नामी प्रयतात मनः. म्हणजे याचा अर्थ काय की काही छोट्यातली छोटी वस्तू सुद्धा जर भक्तीने अर्पण केली तर ते त्याचा प्रीतीपूर्वक स्वीकार करतात. तर मुळात बघा, भगवंतांना काय आपण अर्पण करणार, सर्व काही तर भगवंतांचंच आहे. जेव्हा विश्वरूप दर्शन होतं तर तेव्हा समजूनच येतं की आपण तर काहीच नाही आहोत. आणि म्हणून आपला जे काही आहे तर त्याच्यामध्ये सर्व भगवंतच आहेत. आणि भगवंतांना मुळात कोणत्या नावाने आपण आवाज देतो तर ते महत्वाचं नसून त्यामागे असणारा भाव अतिशय महत्वाचा आहे. का तर भगवंत भावाचे भुकेले आहे. अशा प्रकारे हे वर्णन आहे. ये यथा मां प्रपद्यन्ते तांस्तथैव भजाम्यहम् मम वर्त्मानुवर्तन्ते मनुष्याः पार्थ सर्वशः. हरे कृष्णा. हरे कृष्णा. जे ज्या भावाने मला शरण येतात अनुरूप असे फळ मी त्यांना देतो. हे पार्था, सर्वजण माझ्या मार्गाचे सर्व प्रकारे अनुसरण करतात. हरे कृष्णा. हरे कृष्णा. जी कथा आपण आता विदुराची कथा जाणून घेतली, शबरीची देखील बघा, संपूर्ण आयुष्य तिने स्वतः समर्पित केलं. केवळ आणि केवळ गुरु आज्ञा होती की भगवंत तुला भेटायला येतील. आणि तिने आपलं बालपण, तारुण्य, वार्धक्य देखील पूर्ण, तिने हा कधी विचार केला नाही की आता तरी माझं वय झालंय, उतार वयात सुद्धा मी सेवा करू शकेल की नाही. आणि अशा पद्धतीने हे जे भक्तांची भागवतम मध्ये अतिशय सुंदर यादीच आहे की कशा प्रकारे भक्तांचा पूर्ण जो समर्पण भाव आहे आणि मग भगवंत त्याच भावाने येतात. जसा भाव असेल तसा देव असतो. कांक्षतः कर्मणां सिद्धिं यजन्त इह देवताः क्षिप्रमि मानुषे लोके सिद्धिर्भवति कर्मजा. हरे कृष्णा. हरे कृष्णा. मनुष्य जगात सकाम कर्मामध्ये सिद्धीची इच्छा करतात आणि म्हणून ते देवतांची आराधना करतात. अर्थात मनुष्यांना या जगात सकाम कर्मापासून त्वरित फलप्राप्ती होते. हरे कृष्णा. हरे कृष्णा. आता बघा, ज्याप्रमाणे आता हे जे व्यावहारिक भौतिक जगामध्ये आपल्याला बघा वेगवेगळे टॅक्स द्यावे लागतात, मग त्याचप्रमाणे हा जो मनुष्य जन्म प्राप्त झाला आहे तर मग या वेगवेगळ्या देवतांची पूजा करावी लागते. म्हणजे जसं कुळधर्म आहे, कुळाचार आहे, आणि मग ती पूजा मग 6 माही असते, मासिक असते, वार्षिक असते, पण ती करावीच लागते कारण तो आपला एक उपासना असते, देवतांची पूजा असते. आणि मग अशा पूजनाने सिद्धी प्राप्त होते. पण जर कुठलाही हेतू ठेवला नाही आणि भगवंतांचं पूजन किंवा कोणतंही काम केलं तरी ते काम भगवंतांचंच होतं. आणि मनात कुठलीही इच्छा आकांक्षा न ठेवता केलेलं कर्म हे मनाला आनंदच देणारं असतं. पुढे जाऊन बघूया श्लोक क्रमांक 13. चातुर्यवर्णं मया सृष्टं गुणकर्म विभागशः तस्य कर्तारपि मां विद्य कर्तारमव्ययम्. हरे कृष्णा. हरे कृष्णा. भौतिक प्रकृतीचे 3 गुण आणि त्यांना अनुरूप अशा कर्माला अनुरूप मी मानवी समाजाचे 4 विभाग निर्माण केले आहेत. आणि तू जाणले पाहिजे की जरी मी या व्यवस्थेचा कर्ता असलो तरीही मी अव्ययी असल्यामुळे अकर्ताच आहे. हरे कृष्णा. हरे कृष्णा. भगवंतांनी हे जे काही म्हटलं आहे की मी गुण आणि कर्माच्या आधारावर चारही वर्णांची विभागणी केलेली आहे, जन्माच्या आधारावर केली आहे का नाही. आता मी गुण आणि कर्म बघितलं, म्हणजे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र असा 4 वर्णांचा जो समूह आहे, मग त्याच्यामध्ये गुण आणि कर्म यांच्या विभागाने निर्मिती झालेली आहे. आणि अशा रीतीने या सृष्टी रचनेचा भगवंत करता असूनही अविनाशी परमात्म्याला
अकर्ताच समज असं भगवंत म्हणत आहे. आता बघा, उदाहरण द्यायचं झालं तर विश्वामित्र ऋषी आधी क्षत्रिय होते, पण तप आणि साधनेने ते ब्राह्मण झाले आणि त्यानंतर महर्षी झाले. म्हणजे एका वर्णातून दुसऱ्या वर्णात जाण्यासाठी काय आवश्यक आहे? कर्म आणि गुण आवश्यक आहे. आणि इथे गुण म्हणजे काय? शिक्षण. आणि कर्म म्हणजे अनुभव. पुढे बघूया. न मां कर्माणि लिम्पन्ति न मे कर्मफले स्पृहा इति माय्यो विजानाति कर्मभिर्न स बध्यते. हरे कृष्णा. हरे कृष्णा. कोणत्याही कर्माने मी बद्ध होत नाही, तसेच मला कर्मफलाची आकांक्षाही नाही. जो माझ्याबद्दलचे जे हे सत्य जाणतो, तो सुद्धा कर्मफलांनी बद्ध होत नाही. हरे कृष्णा. हरे कृष्णा. तर भगवंत जे काही करतात त्याला भगवंतांच्या लीला म्हटलं जातं, कार्य म्हणत नाही का? तर भगवंत हे सर्व काही केवळ आनंदासाठी करत असतात आणि त्यात कुठलीही मग इच्छा आकांक्षा अशी नसते. आता बघा, फुलांचं उमलणं, सुगंध पसरवणं, मग त्यात काही त्यांची आकांक्षा असते का? नाही. तसंच सूर्य चंद्र ग्रह गोल फिरत असतात, पण त्यात त्यांची काहीही आकांक्षा नसते. तसेच बघा, पक्षी असतात, सुरेल गाणी गातात, पण ते आपल्याच आनंदामध्ये कुठेतरी गात असतात. मयूर सुद्धा बघा, कुठल्याही अपेक्षेशिवाय नृत्य करत असतो. हे सर्व काय वर्णन आहे? अकर्माचं. एवै ज्ञात्वा कृतं कर्म पूर्वैरपि मुमुक्षुभिः कुरु कर्मैव तस्मात् त्वं पूर्वैः पूर्वतरं कृतं. हरे कृष्णा. हरे कृष्णा. प्राचीन काळातील सर्व मुक्त जीवांनी माझ्या दिव्य स्वरूपाला जाणून त्याप्रमाणे कर्म केले. म्हणून तू सुद्धा त्यांच्या पदचिन्हांचे अनुसरण करून आपले कर्म केले पाहिजे. हरे कृष्णा. हरे कृष्णा. तर कर्म करणं तर आवश्यकच आहे. ज्याप्रमाणे आपण काल बघितलं की एक क्षणही कोणी कर्माशिवाय राहू शकत नाही. आणि तसं पाहिलं तर बघा, प्रत्येक कर्मामध्ये दोष आहे. तर साधं अग्नी पेटवताना पण बघा, सूक्ष्म जीव जंतू जाळण्याचा जो दोष आहे, पण म्हणून कर्म करायचं सोडतो का? नाही. तर कर्म फळाची आसक्ती सोडायची असते. आता कर्म करत राहायचं, पण करते पण सोडायचं असतं आणि अहमपणा कुठेतरी त्यागायचा असतो. किं कर्म किम कर्मेति कवयोऽप्यत्र मोहिताः तत्ते कर्म प्रवक्ष्यामि यज्ञात्वा मोक्षसे शुभात्. हरे कृष्णा. हरे कृष्णा. कर्म काय, अकर्म काय, हे निश्चित करण्यात बुद्धिमान लोकही गोंधळून जातात. आता मी तुला कर्माचे वर्णन करतो, जे जाणल्यावर तू सर्व अशुभात होशील. हरे कृष्णा. हरे कृष्णा. तर कर्म काय, कर्म काय हे जाणून घेण्यामध्ये मोठमोठे विद्वान पंडित सुद्धा संभ्रमात पडतात. आता कर्म कोणतं, अकर्म कोणतं, हे कर्माचं तत्व भगवंत नीट समजावून सांगत आहेत. आणि मग ते जर समजलं तर तू अशुभापासून म्हणजे या कर्म बंधनापासून मुक्तता होशील. अतिशय जाणण्यासारखे पुढील श्लोक आहेत. कर्मणो यपि बोद्धव्यं बोद्धव्यं च विकर्मणः अकर्मणश्च बोद्धव्यं गहना कर्मणो गतिः. हरे कृष्णा. हरे कृष्णा. कर्माच्या गुंतागुंती समजणे अत्यंत कठीण आहे. म्हणून मनुष्याने कर्म, विकर्म आणि अकर्म म्हणजे काय हे योग्य रीतीने जाणले पाहिजे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कर्माची गती मोठी कठीण आहे. गहना गती कर्मणा गहनो गती म्हणजे कर्माचं स्वरूप जाणलं पाहिजे, तसंच अकर्माचंही स्वरूप जाणलं पाहिजे. आणि त्याबरोबर विकर्माचं स्वरूपही समजलं पाहिजे. म्हणजे माझं कर्म काय, अकर्म काय, विकर्म काय, मग माझं पाप काय, पुण्य काय, हे देखील समजलं पाहिजे. आता बघा, खोटं बोलणं पाप आहे, पण हे तर सर्वांनाच माहिती, पण ते खोटं कोणत्या हेतूने सांगितलं हे समजलं तर ते पाप की पुण्य हे सुद्धा तिथे परत समजून येतो. ज्याप्रमाणे एक मनुष्य असतो, तो रस्त्याने जात असतो आणि मग तो गायीला जाताना बघतो, तेवढ्यात एक कसाई येतो आणि विचारतो गाय कुठल्या बाजूने गेलीये. मग कसायाचा हेतू जाणतो, जाणून तो जो मनुष्य असतो तो गायीला जाताना पाहूनही काय म्हणतो, मला माहिती नाही. आणि मग असं सांगितलं तर ते खोटं बोलणं पाप आहे का? नाही, ते पुण्यच आहे. आणि मग खरं खोटं हे पाप नसून कोणत्या परिस्थितीत सांगितलं गेलं आहे ते अतिशय महत्वाचं आहे. अशा प्रकारे हा जो बुद्धिवाद असतो, तर्कवाद असतो, तो
ज्या हेतूने केला जातो मग त्याच्यामध्ये पाप पुण्याच्या या संकल्पना स्पष्ट होतात. पुढे बघूया. कर्मण्य कर्म यः पश्येत् कर्मणि च कर्म यः स बुद्धिमान् मनुष्येषु संयुक्तः कृष्ण कर्म कृत्. हरे कृष्ण. हरे कृष्णा. जो कर्मात अकर्म पाहतो आणि अकर्मात कर्म पाहतो तो बुद्धिमान मनुष्य होय. आणि जरी तो सर्व प्रकारच्या कर्मामध्ये मग्न असला तरी तो दिव्य स्तरावर स्थित आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे बघा इथे काय सांगितलं आहे की काम तर ते आहेच, कर्म तर करायचंच आहे. तर जसं की ब्राह्मण आहे, मग ब्राह्मणाचं, क्षत्रिय असेल तर क्षत्रियाचं, पण जय पराजयाची चिंता करायची नाही. ज्याप्रमाणे अर्जुनाने विचार केला होता की मी युद्धच करणार नाही, आणि ते जे काही त्याला वाटत होतं आप्तांचा, मग कशा प्रकारे मग आमचा जय होईल, काय होईल, तर ही जी काही त्याची पुढच्या गोष्टी आहेत या सर्व भगवंतांवर सोपवून देणं म्हणजे ते काय आहे, अकर्म. आणि कर्म तर करतच राहायचं. आणि जय पराजय सारखं त्याच्यामधले जे काही विचार आहेत ना त्याच्यामध्ये जय मिळो, पराजय मिळो, यश हो, लाभ हो, हानी हो, त्याच्यामध्ये समत्व ठेवायचं, असे हे वर्णन आहे. पुढे जाऊन बघूया. यस्य सर्वे समारंभ काम संकल्प वर्जिताः ज्ञानाग्निदग्ध कर्माणि तमाहुः पंडितम् बुधाः. हरे कृष्ण. हरे कृष्णा. ज्याचे प्रत्येक प्रयत्न इंद्रिय तृप्तीच्या इच्छे विरहित आहे तो पूर्ण ज्ञानामध्ये स्थित आहे असे जाणावे. साधू पुरुषांच्या मते या प्रकारे कर्म करणाऱ्या मनुष्याचे कर्मफल अग्निरूपे पूर्ण ध्यानाद्वारे जळून भस्म झालेले आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जे साधू असतात, आता बघा, जीवनाला नीट समजून घ्यायला हवं. म्हणजे जीवन तर तेच राहणार आहे, मग आपण ठरवायला हवं काल सांगितल्याप्रमाणे की कसं कसं जगायचं की रडत रडत. तर महात्मा जे बुद्ध होऊन गेले, मग त्यांच्यावरती एक प्रसंग त्यावेळेचा आहे की कशा प्रकारे त्यांनी तो समतोल, म्हणजे एक मनुष्य असतो तो अगदी त्यांचा कुठेतरी त्याच्या मनात असा मत्सर भाव असतो, आणि मग तो काय करतो, जेव्हा तो भेटतो तर तो मनुष्य त्यांच्या अंगावर थुंकतो. तर बुद्ध मुनी असतात, मग ते काही म्हणतच नाही. मग अशा प्रकारे 2-3 वेळा होतं, आणि मग त्याप्रमाणे ते शांतच असतात. मग अखेर त्या मनुष्याला आपली चूक समजते, आणि मग दुसऱ्या दिवशी तो कुठेतरी भगवंतांना, त्या बुद्धांना हार घेऊन जातो आणि हार त्यांना समर्पित करतो. तेव्हा पण ते काहीच बोलत नाही. मग त्यांच्यामध्ये हा जो मनुष्यामध्ये तो विचार येतो, आणि तो गोंधळून जातो की आदल्या 2-3 दिवस मी यांना अशा प्रकारे त्रास दिला, आणि त्यानंतर कुठेतरी मला अपराधाची भावना निर्माण झाली, आणि मी तो हार देखील त्यांना समर्पित केला कुठेतरी क्षमा मागण्यासाठी. पण इथे तर त्यांच्यामध्ये समत्व होतं. आणि अशा प्रकारे हा जो अंगी साक्षी भाव जर आत्मसात केला तर कुठेतरी मनुष्य प्रगती करू शकतो. आणि हे संतांची चरित्र ग्रंथ आपल्याला तीच कुठेतरी शिकवत असतात, तोच बोध देत असतात. पुढे जाऊन बघूया. त्यक्त्वा कर्मफला संगं नित्यतृप्तो निराश्रयः कर्मण्यभिप्रवृत्तोऽपि नैव किंचित् करोति सः. हरे कृष्ण. हरे कृष्णा. आपल्या कर्मफलावरील सर्व आसक्तीचा त्याग करून नित्य तृप्त आणि स्वतंत्र असणारा जरी सर्व प्रकारच्या कर्मामध्ये मग्न असला तरी तो कोणतेही सकाम कर्म करीत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर जो मनुष्य आहे मग तो सर्व कर्मांमध्ये आणि त्याच्या फळांमध्ये अजिबात आसक्ती ठेवत नाही, आणि जो सांसारिक आश्रय सोडून देऊन नित्य भगवंतांना भजतो, उपासना करतो, त्याच्यातच तृप्त असतो, तो कर्मापासूनही वास्तविक काहीच करत नसतो. पुढे जाऊया. निराशीरयत निराशीरयत चित्तात्मा त्यक्त सर्व परिग्रह शारीरं केवलं कर्म कुर्वन्नाप्नोति किल्बिषम्. हरे कृष्ण. हरे कृष्णा. साज्ञानी मनुष्य पूर्णपणे नियंत्रित मन आणि बुद्धीद्वारे कर्म करतो. आपल्याकडे असणाऱ्या सर्व गोष्टींवरील स्वामित्वाच्या भावनेचा त्याग करतो आणि जीवनावश्यक असणाऱ्या वस्तूंकरिताच कर्म करतो. अशा प्रकारे कर्म केल्याने तो पापकर्मांनी प्रभावित होत नाही. हरे कृष्णा. हरे कृष्णा. हा जो उपदेश आहे त्यामधनं काय शिकायचं आहे की शारीरम केवलम कर्म, म्हणजे याचा अर्थ पाण्याबरोबर बघा झाडाचं एखादं पान जसं वाहत जातं तसंच सहज जगायला शिकायला हवं. कमळाचं फूल बघा पाण्यातच आपलं जीवन व्यतीत करतं, पण त्याला पाण्याचा स्पर्श देखील होत नाही. तसंच
या संसार रूपी सागरात राहून आपणही येथील घटकांना सहजपणे स्वीकारायला हवं. आता संसारातील घटकांना आपण अवास्तव महत्व न देता अलिप्त राहायला हवं. आणि मग अशा प्रकारे मग जो जगतो तो शुभ अशुभ पाप पुण्य यापासून मुक्त होतो. पुढे जाऊन बघूया. यदृच्छालाभ संतुष्टो द्वन्द्वातीतो विमत्सरः समसिद्धावसिद्धौ च कृत्वापि न निबध्यते. हरे कृष्ण. हरे कृष्णा. जो सहजपणे होणाऱ्या लाभाने संतुष्ट असतो, जो द्वंद्वापासून मुक्त आहे आणि मत्सर करीत नाही, तसेच जो अपयशामध्येही स्थिर असतो, तो जरी सर्व प्रकारची कर्मे करीत असला तरी कधीच बद्ध होत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इथे जे म्हणजे इच्छेशिवाय आपोआप मिळालेल्या या पदार्थांमध्ये नेहमी संतुष्ट राहणारा, मत्सर न करणारा, जो सुखात दुःखामध्ये द्वंद्वांच्या पूर्ण पार गेलेला, असा सिद्धी या सिद्धीमध्ये समभाव ठेवणारा जो कर्मयोगी आहे, तो कर्म करत असूनही त्याच्यात बद्ध होत नाही, बांधला जात नाही. म्हणजे भोगांचा आश्रय हा जीवाला जीवनामध्ये बंधनात टाकतो. आता ज्याप्रमाणे उदाहरण घेऊया की एखाद्याने मग गाडी खरेदी केली, तर मग ती नीट ठेवण्याची चिंता सतत त्याला मनात बंधनात टाकते. आणि मग त्या गाडीवर एखादा ओरखडा जरी उठला तरी मन दुःखी होतं. त्याचप्रमाणे एखादा जमिनीचा तुकडा विकत घेतला तरी त्यावर कोणी कब्जा तर करणार नाही, चिंता कुठेतरी खूप मनाला लागत असते. आणि राजा ययाती आपण कथा जाणतच आहोत सर्वांनी ती माहिती पण असेल की कशा प्रकारे त्यांनी आपल्या 4 पुत्रांना सांगितलं होतं की बघा, की जो त्याला आपलं तारुण्य देईल त्याबद्दल तो राज्यपद त्याला देईल. आता पुरू जो ययातीचा मुलगा होता, पुत्र होता, मग त्यांनी आपलं तारुण्य बहाल केलं होतं आणि मग 150 वर्ष त्या ययातीने ते तारुण्य उपभोगलं. पण त्याच्या लक्षात आलं की त्याची भोग लालसा कधी पूर्णच झाली नाही, कमी पण झाली नाही, तर उलट वाढतच गेली. आणि मग शेवटी त्याने काय केलं, ते तारुण्य त्याच्या पुत्राला परत केलं आणि सांगितलं की मी ही चूक केली, ती कधीच कोणी करायला नको. प्रत्यक्षात आपण भोग भोगत नाही तर भोगच आपल्याला भोगत असतात. म्हणून यज्ञमय जीवन जगा असा भगवंत आपल्याला संदेश देतात. पुढे बघूया. गतसंगस्य मुक्तस्य ज्ञानावस्थितचेतसः यज्ञायाचरतः कर्म समग्रं प्रविलीयते. हरे कृष्ण. हरे कृष्णा. जो मनुष्य प्राकृतिक गुणांपासून अनासक्त आहे आणि पूर्णपणे दिव्य ज्ञानामध्ये स्थित आहे, त्याचे कर्म पूर्णपणे दिव्यता प्राप्त करते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर ज्याची आसक्ती बघा पूर्णतः नष्ट झाली आहे, चित्त केवळ भगवंतांच्या ज्ञानामध्ये स्थिर झालेला आहे, मध्ये अभिमान ममता ज्याने त्याग केला आहे, असा मनुष्य जे जे काही करतो ते भगवंतांसाठीच करतो आणि मग त्याचे जीवन यज्ञमय होऊन जातं. आता पुढील श्लोकांमध्ये भगवंत 12 प्रकारचे यज्ञ सांगत आहेत. मग ते आपण जाणून घेऊया. ब्रह्मार्पणं ब्रह्महविर्ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव तेन गन्तव्यं ब्रह्म कर्म समाधिना. हरे कृष्ण. कृष्णा. कृष्ण भावनेमध्ये पूर्णपणे तल्लीन झालेल्या मनुष्याला निश्चितच भगवत धामाची प्राप्ती होते, कारण तो आध्यात्मिक क्रियात पूर्णपणे निमग्न झालेला असतो. या आध्यात्मिक क्रियांमध्ये हवन सुद्धा आध्यात्मिक स्वरूपाचे म्हणजे ब्रह्मरूपच आहे आणि हवी सुद्धा आध्यात्मिक स्वरूपाचाच आहे. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आता हे जे 12 यज्ञांचे सांगितले आहे, तर त्यातला पहिला काय आहे, ब्रह्मयज्ञ. आणि या यज्ञामध्ये अर्पण केलेलं जाणारं द्रव्य सुद्धा ब्रह्मच असतं. ब्रह्मणा म्हणजे काय, करता. अहम ब्रह्मास्मी या भावाने तो यज्ञ करतो आणि इथे सर्व काही ब्रह्ममय होऊन जातं. आणि या यज्ञाचं फळ देखील काय आहे, ब्रह्मप्राप्तीच. पुढे बघूया. दैवमेवापरे यज्ञं योगिनः पर्युपासते ब्रह्माज्ञावपरे यज्ञं यज्ञेनैवोपजीवति. हरे कृष्ण. हरे कृष्णा. काही योगीजन देवदेवतांना विविध प्रकारची यज्ञ करून त्यांची चांगल्या रीतीने उपासना करतात आणि त्यातील काही जण परब्रह्म स्वरूप अग्नीमध्ये यज्ञ अर्पण करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. दुसरा जो यज्ञ आहे तो देव यज्ञ, म्हणजे देवतांना प्रसन्न करण्यासाठी जो केला जातो.
महायज्ञ तर पूर्वापार प्रचलित आहे. म्हणजे ज्याप्रमाणे बघा, नवग्रह पूजन असतं, लक्ष्मी पूजन असतं आणि गृहप्रवेशाच्या वेळी केला जाणारा होम असतं, मग ही देव यज्ञांची उदाहरणं आहे आणि हे यज्ञ विधीपूर्वक जरूर जरूर केली पाहिजे. तिसरा यज्ञ आत्मरूपी यज्ञ म्हणजे कर्मयोग हे या यज्ञाचं स्वरूप आहे. कर्ता, करण आणि कर्म हे तीनही ब्रह्मरूप होतात. आणि मग हे या यज्ञाचे इथे वैशिष्ट्य सांगितलं आहे. पुढे बघूया. श्लोक क्रमांक 26. श्रोत्रादीनिन्द्रियाणि अन्ये संयमाग्निषु जुह्वति शब्दादीन् विषयानन्य इंद्रियाग्निषु जुह्वति. हरे कृष्ण. हरे कृष्णा. त्यापैकी काही जण म्हणजेच विशुद्ध ब्रह्मचारी श्रवणादिक प्रक्रिया आणि इंद्रियांची मानसिक संयमरूपी अग्नीमध्ये आहुती देतात आणि इतर म्हणजेच नियमन गृहस्थाश्रमी इंद्रिय विषयांची इंद्रियामग्नीमध्ये आहुती देतात. हरे कृष्ण. हरे कृष्णा. चौथा जो यज्ञ आहे तो इंद्रिय संयम यज्ञ, याला अनासक्त योग असंही म्हटलं जातं. म्हणजे मी काय पाहीन, काय बोलीन, काय खाईन या क्रियांवर ज्याने ताबा मिळवला आहे त्यात जीवन संयमित झालं आहे. पाचवा जो यज्ञ काय सांगितलाय, विषय रूप यज्ञ, म्हणजे सर्व काही इंद्रियच करतात. मला भूक लागली की मग हात कुठेतरी अन्न ग्रहण करतं, मुखातनं ती अन्नाची क्रिया होते आणि मी काहीच करत नाही. हा क्रिया इंद्रियांचा विषय आहे. हा जर भाव ठेवला तर मग हा विषयरूपी हवन यज्ञ आहे. पुढे सर्वाणि इंद्रिय कर्माणि प्राण कर्माणि चापरे आत्मसंयम योगाग्नौ जुह्वति ज्ञानदीपिते. हरे कृष्ण. हरे कृष्णा. इतर व्यक्ती ज्या मन आणि इंद्रियाच्या संयमाद्वारे आत्मसाक्षात्कार प्राप्तीसाठी इच्छुक असतात त्या इंद्रिये आणि प्राणाच्या सर्व क्रिया आहुती रूपाने नियंत्रित मनरूपी अग्नीमध्ये अर्पण करतात. हरे कृष्ण. हरे कृष्णा. सहावा यज्ञ काय सांगितलाय, अंतःकरण संयम यज्ञ, म्हणजे काय, मनाचा संयम केलेला यज्ञ. म्हणजे जे पतंजली योग सूत्रामध्ये जे आपण पाहतो पूरक, रेचक, कुंभक यावर ते आधारित आहे. आणि मग त्याप्रमाणे कशा प्रकारे मग ते पूर्ण दिवसात बघा 21,600 आपण श्वास घेतो, मग या श्वासांची गती आपण मोजू शकतो. आणि मग ती गती मोजण्यासाठी पण ते परिमाण आहे आणि त्याप्रमाणे मग तसा तो यज्ञ होतो. पुढे सांगितलं आहे, द्रव्य यज्ञ, तपो यज्ञ, योग यज्ञ, सखा परे स्वाध्याय ज्ञान यज्ञाश्च यतयः संशितव्यताः. हरे कृष्ण. हरे कृष्णा. काही जण कठोर व्रत धारण करून, काही जण आपल्याकडील द्रव्यांचा यज्ञ करून, काही जण खडतर तपस्या करून, जण अष्टांग योग पद्धतीचे आचरण करून किंवा काही दिव्य ज्ञानामध्ये प्रगत होण्यासाठी वेदाध्ययन करून प्रबुद्ध होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सातवा यज्ञ म्हणजे द्रव्य यज्ञ. आता लॉकडाऊन कोरोना काळामध्ये बऱ्याच जणांनी संस्थांसाठी अन्नदान केलेलं महाद्रव्य यज्ञच आहे. ज्या वस्तूंची किंवा गोष्टींची आवश्यकता भासते मग त्याची पूर्तता करणं हा द्रव्य यज्ञ समजला जातो. आठवा यज्ञ तिथे सांगितलाय तपोयज्ञ. अध्यात्म मार्गावर चालताना प्रसन्नतापूर्वक कष्ट सहन करणं हा काय आहे, तपोयज्ञ. प्रसन्नतापूर्वक हा शब्द अतिशय महत्वाचा आहे. म्हणजे एकादशीच्या दिवशी निराहार राहणं हे काय आहे, तपच आहे. पण ते प्रसन्नपूर्वक केलं जातं आणि त्याचा उद्देश भगवंत प्राप्ती असतो, तर तो तपयज्ञ होतो. नववा यज्ञ काय आहे, योग यज्ञ. मग सर्व काही भगवंतांसाठी करणं हा यज्ञाचा उद्देश. म्हणजे जे काही घडत आहे मग ते भगवंतच करून घेत आहेत आणि ही भावना ठेवणं म्हणजे काय आहे, योग यज्ञ. म्हणजे करते हो तुम कन्हैया मेरा नाम हो रहा है, मेरी आपकी कृपा से सब काम हो रहा है. अशा प्रकारे पुढे जाऊन 10वा यज्ञ जो आहे तो पंचव्रती यज्ञ आहे. याचा अर्थ सत्य, अहिंसा, अस्तेय, अपरिग्रह आणि ब्रह्मचर्य या 5 नियमांचं पालन करून जीवन जगणे. कलियुग नव्हतं तेव्हा या सर्व नियमांचं पालन केलं जात होतं, पण कुठेतरी काळाचा महिमा आणि हा प्रभाव जो आहे त्यामधनं यामध्ये किती गोष्टींचं पालन करून जीवन जगणं, तर ते ज्याचा त्याचाच विचार करणं आहे. 11वा यज्ञ काय आहे, स्वाध्याय यज्ञ. यामध्ये साधक काय करतो, एकच शास्त्र वचनाचा किंवा गुरु वचनांचा स्वीकार करून आपलं जीवन श्रेष्ठतम बनवतो.
म्हणजे सतत बघा नर्मदा परिक्रमा करत राहणं किंवा संपूर्ण दिवस मग ते सुंदरकांडाचं ज्ञानेश्वरीचं पारायण करणं ही या यज्ञांची उदाहरणं आहे. पुढे जाऊन बघूया. अपाने जुह्वति प्राणं प्राणे पानं तथा परे प्राणापानगतिरुद्ध्वा प्राणायामपरायणाः अपरे नियताहाराः प्राणान् प्राणेषु जुह्वति. हरे कृष्ण. हरे कृष्णा. या व्यतिरिक्त इतरही लोक आहेत जे समाधीस्थ राहण्याकरिता प्राणायाम पद्धतीचा अवलंब करतात. ते प्राणवायूची अपान वायूमध्ये आणि अपान वायूची प्राणवायूमध्ये आहुती देतात आणि शेवटी संपूर्ण श्वासोच्छवास थांबून समाधी अवस्थेत राहतात. अन्य लोक आहार नियमन करून प्राणवायूच प्राणवायूमध्ये अन्न म्हणून अर्पण करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. 29 आणि 30 मध्ये जे प्राणाचं महत्व आहे, प्राणायाम म्हणजे 12वा यज्ञ काय आहे? प्राणयज्ञ. याचा अर्थ काय की प्राणायामद्वारा प्राणाची गती रोखून धरणं. म्हणजे वाल्मिकी ऋषी, च्यवन ऋषी, ध्रुव बाळ यांनी असा यज्ञ केला होता. आणि 30 मध्ये काय सांगितलंय की काही लोक मग या प्राणायाम पद्धतीने यज्ञ करतात. आणि मग हे जे लोक आहेत मग प्राणवायूची अपान वायूमध्ये आणि अपान वायूची प्राणवायूमध्ये आहुती देतात. ही अत्यंत अशी श्रेष्ठ विद्या आहे आणि केवळ योग मार्गानेच ते प्राप्त होऊ शकतं. आता पुढील श्लोकामध्ये काय सांगितलं आहे तर मग ते बघूया. सर्वेप्येते यज्ञवितो यज्ञक्षपितकल्मषाः यज्ञशिष्टामृतभुजो यान्ति ब्रह्म सनातनम्. हरे कृष्ण. हरे कृष्णा. यज्ञ प्रयोजन उत्तम रीतीने जाणणारे हे सर्व यज्ञकर्ते पापकर्मातून मुक्त होतात आणि यज्ञाच्या अवशिष्ट रूपी अमृताची चव घेतल्यामुळे ते सनातन ब्रह्मस्तराची प्राप्ती करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे काय सांगितलं आहे की ज्याप्रमाणे बघा हे सर्व यज्ञ आहे मग हे ज्याच्यामधनं आपण जे काही उच्चता इतरांना देऊ शकतो आणि हे सर्व ज्या काही क्रिया आहेत कर्तव्य आहेत मी त्याच्यामधनं तो जो उरलेला प्रसाद आहे तर तो आपण घ्यावा. आणि मग त्याच्यामधनं यज्ञ म्हणजे काय तर निस्वार्थी भावनेने केलेलं कर्म किंवा दान हा अर्थ ध्यानात ठेवायला हवा. नायं लोकोऽस्ति यज्ञस्य कृतोऽन्यः कुरु सत्तमः. हरे कृष्ण. हरे कृष्णा. हे कुरुश्रेष्ठा, यज्ञ केल्याविना मनुष्य या लोकांमध्ये किंवा या जीवामध्ये कधीच सुखप्राप्ती करू शकत नाही. तर पुढील जीवनाबद्दल काय सांगावे? हरे कृष्णा. हरे कृष्ण. बघा आता ज्यावेळेस एखादी व्यक्ती किंवा असं काही कर्म म्हणजे दान देईल तर त्यावेळी त्याला आंतरिक सुखाची अनुभूती येईल. आणि रात्री मग निद्रण्यापूर्वी दिवसभरात केलेलं एखादं तरी निस्वार्थी भावनेनं जर ते कार्य केलं असेल तर मग त्याचा स्वतःच आढावा घ्यायला हवा, तसा निश्चय करायला हवा. आणि त्याप्रमाणे इथे सांगितलेलं आहे की यज्ञाशिवाय सुखप्राप्ती होत नाही. पुढे जाऊन बघूया. एवं बहुविधा यज्ञा वितता ब्रह्मणो मुखे कर्मजान् विद्धि तान् सर्वान् एवं ज्ञात्वा विमोक्ष्यसे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. हे सर्व विविध प्रकारचे यज्ञ वेदसंमत आहे आणि हे सर्व विविध प्रकारच्या कर्मांपासून उत्पन्न झाले आहेत. याप्रमाणे त्यांना जाणल्यावर तू मुक्त होशील. हरे कृष्णा. हरे कृष्ण. अनेक प्रकारचे यज्ञ आपण पाहिले मग छोटी छोटी कर्म सुद्धा कर्म बंधनामध्ये बद्ध करतात. आणि मग या बंधनातून मुक्त होण्यासाठी विकर्मातून कर्म आणि कर्मातून अकर्म असा आपला कर्मगतीचा प्रवास व्हायला हवा. म्हणजे अशांतीतून शांतीकडे, ईर्ष्येतून प्रेमाकडे, कामनेतून संतोषाकडे जायचं असेल तर अशा प्रकारचे आणि इतर पुष्कळ प्रकारचे यज्ञ जे वेदवाणीने विस्तारून सांगितले आहे मग ते सर्व मन, इंद्रिय आणि देह यांच्या क्रियांनी उत्पन्न होणारे आहेत. आणि हे जाणलं आणि त्यांचं अनुष्ठान केलं पाहिजे मग त्यामधनच कर्मबंधनामधनं मुक्ती प्राप्त होते. आणि सर्वात महत्वाचा श्रेष्ठ यज्ञ काय आहे? ज्ञानाचा यज्ञ.
जसे आता तुम्ही आम्ही इथे ज्ञान ग्रहण करत आहोत, अध्ययन करत आहोत, चिंतन करत आहोत, हा सर्वात जे आपण सर्व यज्ञांचे प्रकार पाहिले त्यामध्ये ज्ञान यज्ञ सर्वात श्रेष्ठ सांगितला आहे. श्रेयान् स्व श्रेयान् द्रव्यमयाद्यज्ञात् ज्ञानयज्ञः परन्तप सर्वं कर्माखिलं पार्थ ज्ञाने परिसमाप्यते. हरे कृष्ण. हरे कृष्णा. हे परंतप, केवळ द्रव्य यज्ञापेक्षा ज्ञान यज्ञ श्रेष्ठ आहे. अतः हे पार्था, सर्व कर्म यज्ञांचे पर्यवसान दिव्य ज्ञानामध्ये होते. हरे कृष्णा. हरे कृष्ण. ही द्रव्य यज्ञापेक्षा बघा ज्ञान यज्ञ अधिक श्रेयस्कर आहे. का? तर सर्व कर्म अखेर ज्ञानातच समाप्त होतात. आता इथे श्रेय शब्द अतिशय महत्वाचा आहे. श्रेयस्कर, श्रेष्ठ, महत्वपूर्ण अशा अर्थाने श्रेय शब्द इथे वापरलेला आहे. म्हणजे आपण बघा बोलीभाषेत सुद्धा म्हणतो आपलं, आपण श्रेय या शब्दाचा वापर करतो. मग अमुक कामाचं श्रेय मलाच मिळायला हवं असं आपण म्हणतो, पण आपण श्रेय शब्द क्रेडिट या अर्थाने वापरतो. तर ज्यांनी भगवद्गीता जाणली आहे मग ते असं म्हणतच नाहीत की मी केलंच नाही आहे, भगवंतांनी माझ्याकडून करून घेतलं आहे. मी भगवंतांनी हे काम करण्याची माझी कुठेतरी निवड आणि ही संधी कुठेतरी भगवंतांची कृपाच मला प्राप्त आहे. मी काय आहे? केवळ निमित्त मात्र. मग इथे श्रेय कोणाला दिलं गेलं आहे? भगवंतांना. आणि वास्तविक इथे या गीतेच्या उपदेशामुळे हा अंतर्बाह्य बदल होत असतो. पुढे जाऊन बघूया. तद्विद्धि प्रणि तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेशन्ति ते ज्ञानं ज्ञानिनस्तत्त्वदर्शिनः. हरे कृष्ण. हरे कृष्णा. आध्यात्मिक गुरूंकडे जाऊन तत्व जाणण्याचा प्रयत्न कर. नम्रपणे त्यांना प्रश्न विचार आणि त्यांची सेवा कर. आत्मकारही व्यक्ती तुला ज्ञान प्रदान करू शकतात, कारण त्यांनी तत्व जाणलेले आहे असते. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आता हे जे सर्व आपण जाणून घेतलं हे सर्व तत्वज्ञान आहे, जे इथे भगवंत स्वतः अर्जुनाला सांगत आहेत, पण हे पण सांगत आहेत की अर्जुनाच्या माध्यमातून इतरांना सांगत आहेत काय? की तत्वज्ञानाला तू ज्ञानी पुरुषांकडे जाऊन समजून घे. आधी मग त्यांना प्रणाम कर, त्यांची सेवा कर, मग त्यांना विचारू शकतो. म्हणजे तुला ज्ञान प्राप्ती निश्चितच होईल. आणि मग हे ज्ञानी पुरुष तुला ज्ञान विज्ञान संबंधी योग्य प्रकारे सांगतील. आता विज्ञान तर परिवर्तनशील आहे, ज्ञान कसं आहे? स्थिर आहे, सनातन आहे. ज्याप्रमाणे सव्वा पाच 5,500 वर्षांपूर्वी सांगितलेली ही गीता आजही यथार्थ आहे. गुरूंपाशी जाताना कशा पद्धतीने जावं? तर भगवंत म्हणतात विनम्र होऊन जावं. म्हणजे शिष्य होण्याची पात्रता ही गुरूंची सेवा करूनच प्राप्त होते. आणि मग शबरी आणि भरत यांचं उदाहरण आपल्याला माहित आहे. मग लक्ष्मणाने देखील प्रभू रामरायांची सेवा केलेली, पण भरताने 14 वर्ष दूर राहून सुद्धा केलेली प्रभू रामरायांची सेवा ही श्रेष्ठ ठरली. आणि जेव्हा भगवंत वनवासात होते प्रभू रामराय, तेव्हा भेटणाऱ्याला प्रत्येकाला सांगत की तुम मम प्रिय भरतही समभाई. आणि कबीरदास जे आहेत तर त्यांनी तर त्यांना स्वतःला रामाचे प्रभू रामरायांचे चाकर म्हणून घेत असेल. कबीरा कुत्ता राम का मोतिया मेरा नाम. म्हणजे ज्याप्रमाणे बघा आता ही जेव्हा आपण संपूर्ण शरणागती दाखवू तेव्हाच ही ब्रह्म जिज्ञासा प्राप्त होते. आणि मग अहंकारासाठी तर नेहमीच ज्ञानाचा दरवाजा बंद असतो. आणि ती उघडण्याची किल्ली म्हणजे काय? निरहंकार होणं. आणि जोपर्यंत अहंकार संपत नाही, जोपर्यंत आपण विनम्र होत नाही, तोपर्यंत कोणत्याही ज्ञानाची प्राप्ती होऊ शकत नाही. असा सुंदर संदेश इथे मिळालेला आहे. पुढे बघूया श्लोक क्रमांक 35. ये ज्ञात्वा न पुनर्मोहम् एवं यास्यति पांडव येन भूतान्यशेषेण रक्ष्यस् रक्ष्यस्यात्मन्यथो मयि. हरे कृष्ण. हरे कृष्णा. आत्मसाक्षात्कारी जीवांकडून वास्तविक प्राप्ती झाल्यावर तू पुन्हा मोहित होणार नाहीस, कारण या ज्ञानाद्वारे तू पाहशील की सर्व प्राणी मात्र हे परमात्म्याचे अंश आहेत, अर्थात ते माझे आहेत. हरे हरे कृष्णा. अतिशय हा सुंदर असा श्लोक समजायला सोपा आहे पण आचरणात आणायला
अतिशय कठीण. म्हणजे भगवंत काय सांगतायत की अर्जुना, अशा प्रकारे जाणीव झाल्यानंतर तू मोहमुक्त होशील. सर्वांना तू अंतरात्म्यात आणि परमतत्वातही पाहू शकशील. म्हणजे बघा, सर्वानुभूती भगवंत ही अनुभूती तू घेऊ शकशील. सर्व प्राणी मात्रांमध्ये भगवंतांचा अंश प्रथम तुझ्यात आणि नंतर परब्रह्मामध्ये पाहू शकशील. अतिशय सुंदर उपदेश आहे याच्यामध्ये. पुढे बघूया श्लोक क्रमांक 36. अपि चेदसि पापेभ्यः सर्वेभ्यः पापकृत्तमः सर्वैर्ज्ञानप्लवेनैव वृजिनं सन्तरिष्यति. हरे कृष्णा. हरे कृष्ण. तुला सर्व पापी लोकांमध्ये अत्याधिक पापी जरी समजण्यात आले, तरी तू जेव्हा दिव्य ज्ञानरूपी आरूढ होशील, तेव्हा तू दुःखरूपी महासागर पार करण्यास समर्थ होशील. हरे कृष्ण. हरे कृष्णा. जी काही उपासना पद्धती आहे, गुरु आहे, जप आहे, नामस्मरण आहे, सर्व काय आहे, नौके समान. म्हणजे यापैकी कोणत्याही एका पद्धतीचं जर आचरण हे भक्ती मार्गच ठरतो. त्यामधनं भवसागर पार करू शकतो. आता कोणीही मनुष्य बघा कितीही पापी असला, ज्या वेळेची कथा माहिती आहे आपल्याला, तरी ज्ञानरूपी या नावेतून जाताना पाप क्षालन निश्चितपणे होतच. का? तर या ज्ञानरूपी नौका साक्षात भगवंतांची आहे. श्रद्धावान लभते ज्ञानम तत्परच संयतेंद्रिय. म्हणजे यामध्ये श्रद्धा अतिशय महत्वाची आहे. इथे साक्षात भगवंत नावाडी आहेत. आपल्याला काय करायचं आहे? मग फक्त श्रद्धेने, विश्वासाने त्या नावेमध्ये त्यांच्या सोबत बसायचं आहे. आता ज्याप्रमाणे बघा, आपण जे ट्रॅव्हल्स बसचा वगैरे प्रवास करतो, मग तिथे आपण कुठेतरी विश्वास ठेवतो. जो वाहक असतो, चालक असतो, त्या ड्रायव्हरला आपण म्हणतो का की नाही नाही, तू तुझ्या याच्यामध्ये तू कुशल आहे का, तुझं लायसन्स दाखव. असं आपण म्हणत नाही. त्याच्यावर कुठेतरी विश्वास ठेवूनच आपण त्या प्रवासाला जाण्यासाठी बसतो. त्याचप्रमाणे इथे जी कथा आहे ती आपण ती घेऊया एक 5 मिनिटामध्ये. की बघा, प्रभू रामराय सुद्धा जेव्हा वनवासाला जात असतात आणि मग केवटाच्या नौकेत गंगा पार करण्यासाठी विश्वासाने कुठेतरी बसले होते. मग ती कथा आपण थोडक्यात जाणून घेऊया की केवटाने काय केलं होतं. प्रभूंना गंगा तर पार करून दिली आणि मग भगवंतांनी, रामरायांनी केवटाला त्याबद्दल काही मोल देण्याची इच्छा केली होती. पण वनवासी असल्यामुळे आता त्यांच्याकडे तर काहीच नव्हतं. आणि ही गोष्ट सीता मातेच्या लक्षात आल्यावर तिने काय केलं, एक उरलेली कुठेतरी तिच्या बोटामध्ये एक अंगठी होती, मुद्रिका होती, मग ती काढून भगवंतांकडे दिली. आणि मग भगवंतांनी त्या केवटाला की तू काहीतरी हे पारिश्रमिक म्हणून ही मोल आहे ते तू स्वीकार कर. आणि मग तिथे तो ती अंगठी घेण्यासाठी नकार देतो. आणि अशा प्रकारे इथे तो काय सांगत असतो की मला तुमचं याच्यामधनं मोल नकोय, पण तुमचा शब्द द्या. मग भगवंत गोंधळून जातात की आता याला काय मागायचं आहे बाबा. म्हणून मग तो म्हणतो की तुम्ही जेव्हा 14 वर्षांनी याल तेव्हा तुम्ही माझ्याच नौकेतनं प्रवास कराल. कथा खूप मोठी आहे, पण मूळ त्याच्यामधला सारांश सांगण्याचा इथे प्रयास आहे. तर मग अशा प्रकारे मग भगवंत तर शब्द देतात आणि मग त्याप्रमाणे पुढचा प्रवास त्यांचा चालू होतो. आणि मुळात एक सेकंद, एक सेकंद, एक कॉल आहे. हरे कृष्णा. सॉरी. आता मग ज्याप्रमाणे मग 14 वर्षांनंतर मग जेव्हा प्रभू रामराय परत यायला निघतात आणि मग तेव्हा कुठेतरी त्यांना तर आता ते नावेमधनं त्या नौकेमधनं येण्याची आवश्यकताच नसते. पण कुठेतरी भगवंतांना ते स्मरण असतं आणि परतीचा प्रवास ते पुष्पक विमानातून करत असतात. आणि अयोध्येला परत जात असतात जेव्हा रावणाचा वध वगैरे केलेला जातो आणि सीतामाईंना सोडवण्यात येतं, विभीषणाचा राज्याभिषेक होतो. या सर्व घटना होतात आणि मग त्यानंतर कुठेतरी भगवंत त्यातून त्याच्या पुष्पक विमानातून जात असताना
खालती उतरतात आणि तेव्हा सांगतात की इथे माझा सावकार राहतो आहे आणि मला याला भेटावंच लागेल का, तर मी त्याचं देणं लागतो. आणि म्हणून मग विमान उतरवून ते काय करतात, ते केवटाची चौकशी करतात. आणि केवट तर प्रतीक्षेतच असतो आणि तो त्या केवटाला केवट काय म्हणतो भगवंतांना की हे विमान वगैरे कुठे येऊन आलं, जाताना तर तुम्ही नौकेतून माझ्या इथून मी तुम्हाला सोडलं होतं, आणि मग हे वानर वगैरे हे सर्व कुठून आलं. आणि मग भगवंत म्हणतात की अरे आता मी या अयोध्येला परत जात आहे आणि माझा राज्याभिषेक होणार आहे, आणि तू कुठे, आता माझा सखा आहे, मित्र आहे, मग तू माझ्या बरोबर येणार ना. आणि मग तो तर अतिशय तयारीतच असतो, आणि भगवंतांचा तो मुळात भक्त असतो. ज्ञानोत्तर भक्ती ही केवटाची आहे, आणि अशा प्रकारे मग तो देखील भगवंतांसोबत तिथे जातो आणि मग बरेच काळ मध्ये तिथे तो राहतो. आणि मग सर्वांची जेव्हा निरोपाची वेळ येते, मग प्रत्येकाला भगवंत काही ना काही सूचना सांगतात, काहीतरी बोध देतात, मग सगळ्या वानरांना निरोप देतात आणि प्रत्येकाला सांगतात की आपला संसार प्रपंच सुखाचा करा आणि कुठेतरी माझी आठवण ठेवा. आणि मग फक्त त्या केवटाला निरोप देताना भगवंतांचे डोळे अश्रूने डबडबून जातात. भगवंत काय म्हणतात की तू मला माझ्या भरता इतका माझा प्रिय आहेस, माझा भाऊ आहेस. तुम मम प्रिय भरत आहे समभ्राता. म्हणजे तेव्हा कधी माझी कधी आठवण येत राहील तर आठवण काढत जा आणि येत जा. येत जा हे विधान फक्त आणि फक्त केवटासाठी होतं. म्हणजे त्यामधनं भगवंतांनी काय संदेश दिलाय की अहम भक्त पराधीना. का बरं त्यासाठी, तर केवट हा कोण होता, तर केवट हा पूर्वजन्मीचा कासव होता. रामचरित मानस जर पठण केलं असेल तर त्यामध्ये ही कथा येते सविस्तर, की त्याच्यामधला मूळ एक उद्देश त्यातला सांगून देते की इतका अद्भुत आहे हा प्रसंगी की बघा, म्हणजे कधी कधी भगवंतांना सुद्धा भक्तांच्या मदतीची गरज पडते. आणि म्हणून मग इथे ज्याप्रमाणे कासव आता जेव्हा तो केवट असतो आणि नौकेमधनं त्यांना सोडून देण्यासाठी तो काय एक अट घालतो की तुम्ही तर या तुमच्या चरणधुळीमुळे एक जी शिला होती तर तिचं अहिल्यामध्ये स्त्रीमध्ये रूपांतर केलं. मग माझी नौका तर लाकडाची आहे आणि तिची जर स्त्री झाली तर मग मी कुठे माझं काय, माझा उपजीविका मी कशी करणार. आणि मग अशा पद्धतीने तर भगवंत त्यामध्ये खूप वाद संवाद आहे की कशा पद्धतीने भगवंत समजत असतात त्याला की अरे तो एक योग होता आणि याला तर यामधनं पण कशा पद्धतीने समजून द्यायला हवं. पण केवळ तिथे मान्यच करत नाही, तो म्हणतो नाही मी तुमचं चरण प्रक्षालन करेल आणि तेव्हाच कुठेतरी तुम्हाला माझ्या नौकेमध्ये येण्याची कुठेतरी मी तुम्हाला त्याच्यामधनं नौकेमधनं प्रवास करून देईल. आणि मग पुढे काय होतं की आता इथे भगवंतांना सांगावं लागतं की बघा कशा प्रकारे, आता हा तर काही ऐकतच नाही आणि भगवंत इथे जोरात हसतात. आणि भगवंत काय करतात, एकदा सीतामाईकडे पाहतात, एकदा लक्ष्मणाकडे पाहतात. बरं त्या दोघांना तर काहीच समजत नाही. आणि मग त्या दोघांना भगवंतांना सुचवायचं असतं की बघा तुम्ही करतात आणि मला भरावं लागतं, हे तुमच्या वागण्याचं फळ आहे. इतर कोणाला तर ते की कळतच नाही, पण आपण काय गडबड केली तर हे तिथे फक्त आणि फक्त केवट आणि प्रभू रामरायांना समजलेलं असतं. म्हणजे काय समजले असतं की हा जो केवट आहे तो पूर्वजन्मातला क्षीरसागरामधला कासव आहे, आणि कासवाला तर भरपूर आयुष्य असतं. पण या कासवाला जेव्हा उतार वय आलं मग तेव्हा त्याला काय वाटलं की आपण जावं आणि साक्षात भगवंतांच्या नारायणाच्या चरणांना स्पर्श करून त्यांचं दर्शन घ्यावं. दर्शनाला बघा महत्व आहेच, पण स्पर्श दर्शनाला अधिक महत्व आहे. मग या बाबतीत बघा आपला पंढरीचा पांडुरंग विठुराया विठू माऊली ज्याप्रमाणे ही वारी जी जात असते, असंख्य वारकरी जात असतात, आणि मग तिथे आणि केवळ तिथेच भगवंतांचं अगदी स्पर्श करून स्पर्श दर्शन करता येतं. आणि मग आपण ते जेव्हा एकादशीचा दिवस पाहून मग हे जे कासव असतं मग ते भगवंतांच्या स्पर्श दर्शनासाठी कुठेतरी ते भगवंतांजवळ जातं. आणि मग भगवंत तर शेषावर पहुडलेले असतात. जो आपण श्लोक म्हणत असतो नेहमी, शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं, म्हणजे एखाद्या, आता जसा एखादा वारकरी आहे तर त्या वारकऱ्याने जावं तशा प्रकारे हे कासव काय करतं की भगवंतांच्या चरणाला स्पर्श करण्यासाठी भगवंतांजवळ जातं. पण तिथे कोण असतं, माता लक्ष्मी. आणि मग देवांचे पाय स्वतःच्या हातात आहेत तरी कुठे, मग तिथे लक्ष्मी माता ते पाय दाबत बसलेली असते, ते सेवा करत असते. आता लक्ष्मी माता तर पाहते की हे कासव आलेलं आहे,
आणि मग तिला वाटतं की आता हा काहीतरी इथे भगवंतांना काहीतरी इजा करतो की काय, म्हणून मग ती काय करते, तिला सारखी सारखी हाकलून लावते की भगवंतांना त्रास होऊ नये, म्हणून ती त्या कासवाला काही केलं जवळ येऊ देत नाही. मग ते कासव इतका विचार करतो की आता भगवंतांचे पाय तर माता लक्ष्मीच्या हातात आहे, आणि मग आता आपण काय करूया की भगवंतांच्या कुठेतरी वरच्या बाजूने जाऊया आणि वरच्या बाजूने भगवंतांच्या खांद्याला स्पर्श करूया. आणि म्हणून मग ते कासव तिकडे जातं, पण तिथे कोण असतं, शेष असतो. मग देवांच्या मस्तकांवर शेषांचा फणा. मग ते कासव जवळ येतात, शेषाने असं फुसकारलं की मग ते कासव घाबरून जोरात पळतं, आणि मग त्यानंतर काही काळामध्ये मग ते कासव बिचारं मरण पावतं. आणि मग देवाच्या चरणांना स्पर्श करण्याची त्याची इच्छा अपूर्णच राहते. आणि मग तोच एक संकल्प मनाशी ठेवून ते कासव मरण पावतं. आता जो नियम आहे इथे तो नेहमी लक्षात ठेवायला हवा, काय की भगवत विषयक केलेला जो आपला संकल्प असतो, जर तो प्रबळ असेल तर तो संकल्प पूर्ण करण्याचं दायित्व भगवंतांचं असतं. आणि म्हणून मनामध्ये नेहमी शुभ संकल्प करीत चालायला हवे. तन्मे मन शिव संकल्प मस्तू ही अतिशय महत्वाची गोष्ट आहे. म्हणजे आपणही बघा भगवत विषयक संकल्पच करत नाही, आपण जीवनातले प्रापंचिक इतके संकल्प करतो, पण मुळात जो सत्य संकल्पाचा दाता कोण आहे, नारायण आहे. आणि अशा प्रकारे हे जे वर्णन आहे, आणि मग अखेरीस कुठेतरी शेष म्हणजे जो लक्ष्मण आहे, आणि या म्हणजे रामावतारामध्ये जी लक्ष्मी माता आहे तर ती सीतामाई बनून आलेली आहे, आणि हे तर या दोघांनी त्या कासवाला तिथे स्पर्श दर्शन भगवंतांना करू दिलेलं नसतं. आणि मग हा जो त्याचा संकल्प राहिलेला असतो अर्धवट, मग तो कुठेतरी या जन्मात पूर्ण होण्यासाठी, मग त्याची जी इच्छा होती भगवंतांच्या चरणाचा स्पर्श होण्यासाठी, मग भगवंतांच्या चरणावर मस्तक ठेवावं, पण ते त्या जन्मात त्याला जमलं नाही. आणि मग ते कासव जेव्हा पुढे नावाडी म्हणून जन्म घेतं, मग आता ते बरोबर भगवंतांना गाठतं. आता त्याने भगवंतांना गाठलं म्हणण्यापेक्षा भगवंतांनीच भक्ताला गाठायची फार सवय. का बरं? की त्या जीवाचा संकल्प पूर्ण झाला पाहिजे. त्याचा एक हेतू काय होता, फक्त स्पर्श दर्शन, आणि त्या हेतूसाठी केवटचा जन्म मिळून तो भगवंतांचं दर्शन, कुठेतरी ते चरण स्पर्श, आणि अशा निमित्ताने त्याला तो इथे ती सेवा करायला मिळाली. आणि हा हा जो इथे सर्व वर्णन आहे की त्याच्यामध्ये कशा प्रकारे इथे केवटाने भगवंतांचं जे पूजन केलेलं आहे, अशी ही कथा काय सांगते की भगवंता स्वतः अहम भक्त पराधीना, भक्तांच्या पराधीन कोण आहेत, भगवंत. भक्तांचा हेतू शुद्ध असेल, श्रद्धा असेल, निर्मळ भाव असेल, तर भक्तांसाठी भगवंत जसा भाव तसा देव, तसे ते त्यांची इच्छा पूर्ण करतातच. अशा प्रकारे मग इथे जे वर्णन केलेलं आहे. आणि मग भगवंत म्हणतात की ज्याप्रमाणे मग आता तू हे काहीतरी मोल घे माझ्याकडनं, जेव्हा सेवा पूर्ण होते मग तू काय म्हणतो की तुम्ही देखील व्यावसायिक आहात आणि मी देखील व्यावसायिक आहे, तर आपण तर समव्यावसायिक आहे. मग इथे भगवंतांना तर समजत नाही, मी तर क्षत्रिय आणि तू केवट आहे. मी गंगा पार करणारा, इथे तो म्हणतो मी नावाडी आहे, पण आपण प्रत्यक्षात काय आहात, भवसागर पार करून देणारे नावाडी आहात. आणि म्हणून मी आपल्याकडनं काहीही मोल घेणार नाही. आज मी तुम्हाला गंगा पार करून दिली, मग त्याचा मोबदला मी काहीही घेत नाही, पण जेव्हा हा भवसागर तरून जायची वेळ माझ्यावर येईल तेव्हा आपण मला मदत करावी. आणि असं म्हणून श्रद्धेने भक्तिभावाने त्यांनी प्रभूंना नमस्कार केला. अतिशय केवढी ही श्रद्धा, श्रद्धावान लभते ज्ञानम. अशा प्रकारे हा जो केवट आहे त्याची ही ज्ञानोत्तर भक्तीचं वर्णन आपल्याला रामायणामध्ये आणि रामचरित मानसमध्ये विस्तारपूर्वक पाहायला मिळतं की कशा प्रकारे भगवंत भक्तांच्या अधीन असतात. पुढे जाऊन बघूया. यथेधांसी समिद्धोऽग्निर्भस्मसात् कुरुते अर्जुन, ज्ञानाग्निः सर्वकर्माणि भस्मसात् कुरुते तथा. हरे कृष्ण. हरे कृष्णा. ज्याप्रमाणे प्रज्वलित अग्नी सरपण भस्मास करून टाकतो, त्याचप्रमाणे हे अर्जुना, ज्ञानरूप अग्नी सर्व प्राकृत कर्मबंधने भस्मसात करून टाकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता ज्याप्रमाणे केवटाची कथा पाहिली आपण की ही ज्ञानोत्तर भक्ती, म्हणजे कशा प्रकारे त्याने ज्ञान पचवलं, म्हणजे त्याला आता साक्षात भगवंत अगदी राज्याभिषेकच्या वेळेस तर मित्र जेव्हा कुठे तो भेटेल भगवंतांना अयोध्येमध्ये,
तर भगवंतांच्या सोबत अगदी लक्ष्मणाला सुद्धा कुठेतरी एक पायरी खाली उतरून ती जागा त्याला द्यावी लागली. अशा प्रकारे ही ज्ञानोत्तर भक्तीचं वर्णन आहे. आणि मग त्याला धर्म अर्थ काम मोक्ष हे काहीही नको होतं, आणि मोक्ष तर त्याच्या अगदी खिशात. असं म्हणजे जगात काही असं संत आहेत की जे मोक्ष त्यांच्या अगदी जवळ असतं. आणि ते ज्ञानेश्वर माऊलींचं पण एक ओवी आहे, हरकत नाही आपण ती बघू नंतर कधीतरी. तर त्याची मध्ये भक्तिपंथीचं वर्णन आहे. पण ठीक आहे. मग आता इथे काय सांगितलं आहे की ज्याप्रमाणे बघा ज्वालाग्राही जो अग्नी आहे मग साऱ्या इंधनांची राख करतो, मग त्याप्रमाणे हा जो ज्ञानरूपी जो अग्नी आहे तो सर्व पापांचा भस्म करतो. मग सर्व क्रियाकर्मांची राख रांगोळी करून कर्मबंधनातून मुक्तता करतो. आणि मग हे ज्ञान प्राप्त होण्यासाठी भोग नैवेद्य नव्हे तर भाव दाखवला पाहिजे. म्हणजे केवळ आरतीचे शब्द नाही तर ते आर्तता आली पाहिजे, कुठेतरी ते मन जागृत झालं पाहिजे. ती आरती आपण जेव्हा म्हणतो सुख करता दुःख करता किंवा भगवंतांची भागवतमची आरती म्हणतो, कृष्णाची आरती म्हणतो, पण ती काय भगवंतांना ऐकवण्यासाठी नाही, तर त्यातल्या आपल्या अंतरात्म्याला जागृती यावी आणि तो भाव जागृत व्हावा की खरोखर हे सत्य तत्व माझ्यात उतरलं गेलं पाहिजे. आणि म्हणून हे कसं शक्य आहे, तर अहंकाराचं दमन झाल्याशिवाय ही आर्तता येऊ शकत नाही. म्हणजे आपल्या आतच जो कोण बसलाय, आय. आता आय म्हणजे मी, त्याला पूर्णपणे नष्ट करू, तेव्हाच कुठेतरी हा भाव निर्माण होईल, तेव्हाच ती कुठेतरी आर्तता निर्माण होईल. आणि मग जेव्हा ज्ञान होईल मग तेव्हा सारी कर्म विकर्म अकर्म नष्ट होतील आणि आपण शुद्ध अंतःकरणाचे होऊ. पुढे जाऊन बघूया. न हि ज्ञानेन सदृशं पवित्रमिह विद्यते तत्स्वयं योग संसिद्ध कालेन आत्मनि विन्दति. हरे कृष्ण. हरे कृष्णा. या जगात दिव्य ज्ञानासारखे विशुद्ध आणि उदात्त असे इतर काहीही नाही. असे ज्ञान म्हणजे सर्व सिद्धींचे परिपक्व फळ आहे. जो भक्तियोगाच्या आचरणामध्ये निपुण झाला आहे तो योगमयी स्वतःमध्येच या ज्ञानाचे आस्वादन करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता या मनुष्य लोकामध्ये जे ज्ञानासारखं असं दुसरं कोणतंही पवित्र असं कार्य नाही. म्हणजे ज्यांचं अंतःकरण शुद्ध झालेलं आहे असा कर्मयोगी मनुष्य योग्य काळी काय करतो, त्या ज्ञानाची प्राप्ती करून घेतो. म्हणजे आपण जे मिळवलेलं ज्ञान हे केवळ एक इन्फॉर्मेशन माहिती घेऊ शकतो, मग त्याला ज्ञान म्हणता येईल का? नाही. का? तर ते ज्ञान अंतरंगातून कुठेतरी प्रभावित व्हायला हवं, अंतरंगातून ते अनुभूती यायला हवी. आतून जे येतं ते ज्ञान असतं. आणि ते ज्ञान प्राप्त करण्यासाठी पुढचा श्लोक आहे. श्रद्धावान लभते ज्ञानम तत्पर संयतेंद्रियः ज्ञानं लब्ध्वा परां शांतीं चिरेणाधिगच्छति. हरे कृष्ण. हरे कृष्णा. जो श्रद्धावान मनुष्य दिव्य ज्ञानाची प्राप्ती करण्यासाठी समर्पित आहे, ज्याने आपली इंद्रिये संयमित केली आहेत, तो असे ज्ञान प्राप्त करण्यास पात्र आहे. आणि असे ज्ञान प्राप्त झाल्यावर त्याला परम आध्यात्मिक शांती लवकरच प्राप्त होते. हरे कृष्णा. हरे कृष्णा. या ज्ञानाची प्राप्ती कशाने होते? श्रद्धावान. ज्याप्रमाणे केवटाचं उदाहरण बघितलं आपण, श्रद्धा अतिशय महत्वाची आहे. ज्याप्रमाणे बघा ही दृढ श्रद्धा भक्तीपूर्वक सेवा केल्याने, इथे काय सांगितलंय अनुवादामध्ये श्रील प्रभुपादांनी की हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. म्हणजे या हृदयातील भौतिक मळ स्वच्छ करणाऱ्या महामंत्राचं कीर्तन केल्याने हे प्राप्त होतं. आज जो युट्यूबचा व्हिडिओ टाकलेला आहे मी त्याचंच आहे, कीर्तन सतत लावून ठेवावं, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा ते श्रवण करत जावं. त्याच्यामुळे काय होतं की आपली इंद्रिय संयमित करण्यासाठी मदतच होते. आणि त्यामध्ये श्रद्धेची गरज आहे. मग त्यागातून शांती येते, पण त्यागाचा मार्ग कुठून येतो? ज्ञानातूनच येतो. आणि हे ज्ञान तेव्हाच मिळतं जेव्हा आपल्या मनात श्रद्धाभाव होतो. आता श्रद्धावान एकनिष्ठ मनुष्य ज्ञानाची प्राप्ती करून घेऊ शकतो. जो कसा आहे, जितेंद्रिय आहे, साधन तत्पर आहे, शुद्धवान आहे, त्यालाच ही ज्ञानाची प्राप्ती होते. आणि ही ज्ञान प्राप्ती झाली की मग परमशांतीला मोक्षाची प्राप्ती होते. पण यासाठी मात्र भगवंतांवर असीम विश्वास असायला पाहिजे. आणि आपल्या बाबतीत आता एखादी अप्रिय घटना घडली तरी मग आपला हा विश्वास डळमळीत होता कामा नये. आणि त्यामुळे जर एखादा प्रतिकूल अनुकूल जे काही परिस्थिती येतात मग त्याच्यामध्ये भगवंतांचाच काहीतरी हेतू आहे, उद्देश आहे,
असं समजून त्यामधनं आशावाद ठेवायला हवा. आणि भगवंतांवर जर संपूर्ण विश्वास असेल, श्रद्धा असेल, तरच ज्ञान प्राप्ती होते. पुढे बघूया 40 मध्ये. अज्ञश्च श्रद्धानश्च संशयात्मा विनश्यति नायल्लोकोऽस्ति न परो न सुखम संशयात्मनः. हरे कृष्ण. हरे कृष्णा. परंतु प्रमाणाबद्दल संशयी असणाऱ्या अज्ञानी आणि श्रद्धाहीन मनुष्यांना भगवत भावनेची प्राप्ती होत नाही, तर त्यांचे पतन होते. संशयी आत्म्याला लोकामध्ये किंवा परलोकातही सुखाची प्राप्ती होऊ शकत नाही. हरे कृष्ण. संशय आत्मा विनश्यती. विनाश व्हायचा असेल तर संशयच असतो प्रत्येक गोष्टीमध्ये. भौतिक जगतामध्ये तर हरकत नाही, मनुष्यांवरही विश्वास कितपत ठेवणं, त्यापेक्षा भगवंतांवर जर विश्वास नसेल तर मग काय होतं, मग जे विवेकरहित आहे, श्रद्धारहित आहे, अज्ञानी आहे, असे संशयी मनुष्य जे परमार्थापासून भ्रष्ट होतात. म्हणजे काय, तर या व्यक्तींना परमार्थ प्राप्ती होतच नाही. आणि मग याच जगी त्यांचा कुठेतरी विनाश होतो. आणि अशा संशयी माणसाला मग या इहलोकातही सुख मिळत नाही, परलोकातही सुख मिळत नाही. म्हणजे अशा संशयी व्यक्तीला न इहलोक परलोक न सुख काहीही प्राप्ती होत नाही. योग संन्यस्त कर्माणि ज्ञान संचिन्न संशय आत्मवंतन कर्माणि निबद्धन्ति धनंजय. हरे कृष्ण. हरे कृष्णा. आपल्या कर्मांचा त्याग करून जो भक्तियोग युक्त कर्म करतो आणि दिव्य ज्ञानाद्वारे ज्याचे संशय नष्ट झाले आहेत, तोच वास्तविकपणे आत्मस्थित आहे. याप्रमाणे हे धनंजया, तो कर्मबंधनांनी बद्ध होत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणजे कर्मबंधनांनी बद्ध होत नाही कोण बरं, की ज्याने योग साधला आहे, समत्व, बॅलन्स. म्हणजे ज्ञानाने, कर्मयोगाच्या विधीने सर्व कर्म भगवंतांना अर्पण केली आहे. म्हणजे ज्यांचं ज्ञान विवेक बुद्धीने सर्व संशयांचा नाश केलेला आहे, ज्यांचं अंतःकरण कसं आहे, स्वाधीन आहे, असा आत्मवान पुरुष कोणत्याही कर्माने कर्मबद्ध होत नाही. बघा, कोणताही कर्माचा साधा संकल्प जरी केला, आता कासवाचं जे उदाहरण पाहिलं की कशा प्रकारे त्याचा जो संकल्प, पण तो सत्य संकल्पाचा विचार होता आणि तो पूर्ण झाला. पण भौतिक जगतातील थोडेसे विचार सुद्धा मनुष्याला तसाच परत प्रवास करायला लावतात. पुढे जाऊन बघूया. तस्मात् ज्ञान संभूतं हृत्स्नै ज्ञानासिनात्मनः चित्वैनं संशयं योगम आतिष्ठोतिष्ठ भारत. हरे कृष्ण. हरे कृष्णा. म्हणून अज्ञानामुळे तुझ्या हृदयात जे क्षेप उत्पन्न झाले आहेत, ते ज्ञानरूपी शस्त्राने छाटून टाकले पाहिजेत. हे भारता, योगयुक्त होऊन उठ आणि युद्ध कर. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आणि म्हणून काय करणं आवश्यक आहे, अंतिम श्लोकामध्ये सांगितलेला हा संदेश, की हृदयामध्ये असलेल्या या अज्ञानातून जे काही उद्भवतं मी या संशयाला, विवेक आणि ज्ञान रूप तलवारीने तू छाटून तोडून टाक. कालच्या याच्यामध्ये अध्यायामध्ये कामनांचा नाश करायला सांगितला, कामाला मारून टाकायला सांगितलं आहे. आणि या इथे काय सांगितलं आहे, की संशयाला तू विवेकाने छाटून टाक, म्हणजे संशयाला समूळ नष्ट करून टाक. तर समत्व रूप कर्मयोगामध्ये स्थिर राहा आणि परम शांती प्राप्त करून घे. म्हणजे अर्जुनाला आणि अर्जुनाच्या निमित्ताने आपल्या सर्वांना असा हा कुठेतरी विश्वास भगवंत देतात आणि इथे या अध्यायाची पूर्तता करत आहेत. अतिशय सुंदर हा अध्याय आहे. 3, 4, 5 सर्वच अध्याय सुंदर आहेत, भगवंतांचे बोध देणारे आहेत. आणि ते आपण हा प्रवास मध्ये जाणून घेत आहोत. अशा प्रकारे पूर्ण सर्व झालेले आहे. झालेली सेवा भगवंत चरणी अर्पण करूया. इति चतुर्थोध्याय. हरे कृष्णा. हरि बोल.